पावसाळा आलाय. पावसाळ्यामध्ये झटपट आणि चमचमीत पदार्थ प्रत्येकाला खायचे असतात, पण ते गरमागरम असणं अत्यंत गरजेचं आहे, बरोबर की नाही? आज आपण अशाच ह्या पावापासनं भजी बनवणार आहोत आणि जी झटपट तुमच्या घरात जे इन्ग्रेडियंट आहेत ना त्याच्यापासून बनणार आहे. मी शेफ तुषार प्रीती देशमुख रुचकर मेजवानीच्या आपल्या स्वयंपाकघरात सगळ्यांचं स्वागत करतोय. चला तर मग तयारीला लागूया. गार्लिक पाव भजी बनवण्यासाठी सगळं सामान आहे. आता काय करायचं आहे, गॅस ऑन करूया. एक लादी पाव आहे, म्हणजेच ऑफकोर्स 6 पाव. त्याच्यातले 2 घ्यायचे, त्याला एक मध्ये कट द्यायचा. अशा प्रकारे हे सगळे पाव कापून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, बटर घ्यायचं आहे छानपैकी. दोन्ही बाजूनी पाव छानपैकी शेकून घ्यायचे. छानपैकी हे सगळे पाव आपण भाजून घेतलेत, काढून घेऊया. आता काय करायचंय, आपल्याला बटर घ्यायचंय, एक मोठा चमचा. मी एक मोठी वाटी लसणाचे तुकडे जे आहेत ना ते बारीक चिरून घेतलेले आहेत. किमान 25 ते 35 पाकळ्या आहेत मोठ्या, त्या सगळ्या बारीक चिरून घ्यायच्या आणि बटरवरती मस्त फ्राय करून घ्यायच्या. लसणाला साधारण असा लालसर रंग आला की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली ही जी मिरची आहे ती सगळी टाकायची आहे. साधारण मी 3 मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पण त्या कमी तिखट आहेत, त्याच्यामुळे आपल्या आवडीनुसार आपण थोडंसं तिखट मॅनेज करू शकतो. त्याही थोड्याशा परतूया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घ्यायची आहे. ही साधारण 1 चमचा आहे, या हातावर घ्यायची, छानपैकी क्रश करायची आणि त्याच्यावरती घालायची. वा, त्याचा एक खूप छान स्वाद येतो. मीठ चवीनुसार, थोडंसं कमी घ्यायचं आहे कारण बटर वापरलं आहे आपण, त्याच्यामुळे बटरमध्ये तर मीठ असतंच. आणि आता पुन्हा हे सगळं एकत्र करून घेऊया. अगदी 2 मिनटं आपल्याला एकत्र करायचं आहे. 2 मोठे चिरलेले कांदे आहेत, ते आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. हे फक्त आपल्याला थोडेसे परतायचे आहेत, पूर्ण शिजवायचे नाही आहेत, नुसतं हलकंसं परतायचं आहे, म्हणजे थोडा त्याचा जो कच्चेपणा आहे तो फक्त निघून जाण्यासाठी. हे काय होतं की हा जो गार्लिकचा फ्लेवर आहे तो पण पूर्ण कांद्यामध्ये उतरतो. अगदी हलकासा आपण त्याचा कच्चेपणा काढून टाकलाय. गॅस बंद करूया आणि एका बोलमध्ये हे मिश्रण काढून घेऊया. मस्तपैकी त्या गार्लिकचा एक खूप छान स्वाद येतो. पण आता बाजूला घेऊया. आता काय करायचं आहे, तर आपल्याला स्टफिंग करायचं आहे. पाव घ्यायचेत जे आपण बटरवरती भाजून घेतलेत, दोन्ही बाजूला छानपैकी बटर अप्लाय करायचं. चटणी, ही जी चटणी आहे ना त्याच्यामध्ये काय केलंय, एक मोठी वाटी पुदिना घेतलाय आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे. कारण प्रत्येक वेळेला काय होतं की आपण कोथिंबीर जास्त घेतो पण पुदिना कमी घेतो, ह्याच्यामध्ये आपण उलटं केलंय. आणि थोडंसं जिरं घातलंय. इतकंच करून पाणी घालून छानपैकी ते जाड वाटून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ते पावाला अप्लाय करायचं आहे. आता ही चटणी छान आपण अप्लाय करूया. आता काय करायचं, ब्रशनी सगळीकडे ती पसरवून घ्यायची, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित ती लागते. आता आपल्याला काय करायचं, हे स्टफिंग घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण कांदा, गार्लिक मेन आहे, ते स्टफिंग ह्याच्यावरती टाकायचं, व्यवस्थित भरायचं. हे पूर्ण भरलं ना की आपल्याला आता ह्याच्यामध्ये पनीर घालायचं आहे. मी पनीर घेतलंय आणि ते किसून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे पनीर घालूया वरती. साधारण मी 150 ग्रॅम हे पनीर घेतलंय. 1 लादी पाव म्हणजे 6 पावांसाठी 150 ग्रॅम पुरं होतं. तर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि अशा प्रकारे हा पॅक करून टाकायचा.
असे सगळे जे आहेत, जे आपण पाव भाजून घेतलेले आहेत छानपैकी बटरवरती, हे सगळे आपण तयार करून घेऊया. गार्लिक पाव भजीसाठी आपण ब्रेडमध्ये स्टफिंग करून घेतलेलं आहे. आता ह्यासाठी आपल्याला जे बॅटर आहे ते तयार करायचं आहे. आपल्याला एक मोठी वाटी चण्याचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ एक छोटी वाटी. आपण एक मोठी वाटी जर चण्याचं पीठ घेतलं असेल तर 1/4 आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे भजी ना छान क्रिस्पी होते. आता 20 ते 25 पुदिन्याची पानं जी मी बारीक चिरून घेतलेली आहेत ती सगळी त्याच्यात घालायची आहेत. मगाशी जे आपण गार्लिकचं स्टफिंग तयार करून घेतलं होतं ना, त्यांनी एक छोटी वाटी मुद्दामून बाजूला बाहेर काढलं होतं, ते आता ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्या बाहेरच्या जे कवर आहे ना, त्याला पण खूप छान ह्या सगळ्या गार्लिकचा फ्लेवर लागतो. एक छोटा चमचा ओवा हातावर घ्यायचा आहे, तो छानपैकी कुस्करायचा, त्याच्यात छान फ्लेवर त्याच्यात उतरला पाहिजे आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचं. पहिल्यांदा हे सगळं कोरडंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. पुन्हा छान आपण हे सगळं एकत्र करूया. पहिल्यांदा आपण गॅस ऑन करूया आणि एका बाजूला तेलही गरम करून घेऊया. आता थोडं थोडं पाणी. छान असं आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल की हे मध्यम जाडसर असं आपण ठेवलेलं आहे. खूप पातळही केलेलं नाही आणि खूप जाडही ठेवायचं नाही आहे. त्याच्यामुळे काय होतं की जेव्हा आपण पाव त्याच्यात डिप करू तेव्हा सगळ्या बाजूनी ते छान लागतात. आता आपण व्यवस्थित ते तळायचे आहेत. त्यामुळे एका बाजूला तेलही तापलेलं आहे, फर्स्ट क्लास. जे ब्रेड आपण स्टफ करून घेतलेले आहेत ते सिंगल घ्यायचे. ह्याच्यामध्ये मस्तपैकी सगळ्या बाजूनी छान त्याला बुडवून घ्यायचं आणि हा बुडवला छानपैकी हा तळायला सोडायचा. दोन्ही बाजूनी हे छानपैकी असे तळून घ्यायचे, पण लालसर रंगावरती पूर्ण तळायचे नाही आहेत, ह्याची फक्त दक्षता घ्यायची. थोडेसे आपल्याला ते पिवळे असे रंगाचेच ठेवायचे आहेत, पण मध्यम आचेवरती तळायला विसरू नका. छान असे झालेले आहेत हे आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकाल की आपण खूप लालसर रंगावरती नाही, पण पीठ व्यवस्थित शिजलं पाहिजे इथपर्यंत तळून घेतलेले आहेत, तेही मंद आचेवरती. अशा प्रकारे आपण सगळ्या ह्या ज्या भजी आहेत त्या तळून घ्यायच्या. फर्स्ट क्लास. सगळ्या ह्या अशा मस्त गार्लिक पाव भजी तयार आहे. थोडंसं पीठ राहिलं होतं म्हणून मी काय केलं, हे असं छान सोडलं. काय होतं त्या भजीबरोबर ते खायला ना खूप मस्त वाटतं. आणि छान पावसाळा तर आहेच, हे बघा धम्माल येते. आहा. आणि आता गॅस बंद करूया. अशा प्रकारे गार्लिक ब्रेड भजी तयार आहे. छान पाऊस पडतोय आणि असा गरमागरम पदार्थ जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा तो बनवल्यावरती कसा झालाय हे आम्हाला कळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, रुचकर मेजवानी हा आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि त्यावरतीच कमेंट करून कळवायचं आहे की हा पदार्थ कसा झाला आहे ते. मंडळी, मी शेफ तुषार प्रीती देशमुख आज तुमची इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.